घोरता घोरता गुदमरतो पण आहे. रात्री घोरणं हा खूप कॉमन आहे, इजंट इट? सगळेच घोरतात रात्री झोपताना, पण जे प्रचंड जास्त जोरात घोरतात आणि घोरता घोरता गुदमरतात आणि त्याची झोपमोड होते, जागी होतो, त्याच्या ही हॅज ड्रुलिंग, गालाच्या आजूबाजूला पाणी येतोय, तो जागी झाला, उठून बसला, परत झोपला. अशा ज्या गोष्टी आहेत त्या आपण अनेक वेळा ट्रेन्समध्ये बघतो. आपण कुठेतरी ट्रेकिंगला गेलो आणि तिथं आपला पार्टनर असतो, तो असं घोरत असतो. तर ह्याच्या बाबतीत सोशल अवेअरनेस खूप महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही आपल्या पार्टनरला सांगायला पाहिजे की तुम्ही जे घोरताय, घोरता घोरता गुदमरताय, दिस इज नथिंग बट स्लीप ॲपनिया, हायपो ॲपनिया सिंड्रोम, आणि याच्यामुळे लॉंग टर्म तुम्हाला अनेक गोष्टी, अनेक प्रॉब्लेम्स होऊ शकतात. लक्षात ठेवा, जे व्यक्ती खूप जास्त घोरतात, घोरता घोरता गुदमरतात रात्री, त्यांची झोप पूर्ण होत नाही. त्यांची झोपेची जी ड्युरेशन असते, ते सपोज तो 6 तास झोपला पण तो रात्रभर घोरत राहिला आणि त्याची झोपमोड होत राहिली, तर त्याची झोप जी राहील ती 6 तास नाही आहे, ती 4 तास होते.